नमस्कार. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अंडा करी. झणझणीत अंडा करी आहे. चला तो बघूया आपण याची रेसिपी. वेलकम टू आजीज किचन. तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. तुमचे काही सजेशन्स असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्ही आम्हाला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता. वाटणासाठी लागणारं साहित्य बघून घ्या आता. खोबरं, लसूण, आलं, कांदा आणि टोमॅटो. आता हे सगळं आपण मिश्रण कांदा, टोमॅटो, खोबरं सगळं एकत्र मिक्सरमध्ये वाटून घेऊ. त्या वाटणामध्ये आपल्याला एक टेबलस्पून लाल तिखट घालायचं आहे. आता हे आपलं वाटून तयार झालेलं आहे. हे वाटण बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. पण कढई तापायला ठेवणार आहोत. अर्धी वाटी आपल्याला तेल घालायचे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये 1 टीस्पून हळद घालायची आहे. त्यानंतर 1 टीस्पून लाल तिखट घालायचे. 1 टेबलस्पून काळा मसाला घालायचा आहे. आता त्या तेलामध्ये हे वाटण आपलं परतून घ्यायचं आहे. चांगलं छानपैकी त्याला परतायचं आहे. मसाला चांगला असा परतून घ्यायचा आहे. ग्रेव्ही आहे ही अंडा करीची. त्याला छानपैकी अशी झाकण ठेवून वाफ येऊन द्यायची, शिजून द्यायचं आहे थोडंसं पाणी घालून त्याच्यामध्ये. आता आपण परतून घेऊया. दोन ते 3 चमचे पाणी जरा घालायचे त्याला मसाला शिजण्यासाठी. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. 2-3 मिनटं झाकण ठेवून त्याच्यात 1 टेबलस्पून आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यावर थोडं हलवायचं. हलवून झाल्यानंतर जरा मसाला शिजण्यासाठी ते चांगलं झाकून ठेवायचं आहे. मसाला चांगला शिजायला हवा आहे. आता त्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. कारण गरम पाणी टाकल्यानंतर भाजीला रंगही चांगला येतो, म्हणून गरमच पाणी घालायचं. आपल्याला जेवढं भाजी करायची तेवढं ते पाणी घालायचं. आता 1 वाटी ह्याच्यात पाणी घातलेलं आहे. पाच मिनटं झाकून झाल्यानंतर आपला हा मसालाच बघा छानपैकी शिजून निघाला आहे. त्याला लाल रंगही खूप आला आहे. आता त्याच्यात आपण गरम पाणी टाकू. आपल्या हिशोबाने त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. जितकं लागतोय रस्सा तेवढा आपण पाणी घालायचं आहे. फक्त मसाल्यामध्ये गरम पाणी घालायचे, गार घालायचे नाहीये.
आता अंडी ही उकडून घेतलेली आहेत आधी आपण त्याची उभी चिरायची. आपण जी ग्रेव्ही केलेली आहे त्याच्यामध्ये ही अंडी अलगद सोडून द्यायची. अंडी सोडल्यानंतर 1-5 मिनटं त्याला उकळी येऊन द्यायची. झाली आपली भाजी तयार. आता ही आपली भाजी झाली तयार. आपण ती आता प्लेटीत काढून घेऊ. ही भाजी भाकरी बरोबर, भाताबरोबर, चपाती बरोबर, कशाबरोबरही छान लागते. करून बघा, खाऊन बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.